मित्रांनो नमस्कार. स्वागत आहे आपलं सांगलीचे द्राक्षे या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून सांगलीची द्राक्षे या आपल्या फेसबुक पेजवरती बऱ्याच जणांचे मेसेज आले होते. त्यापैकी जास्तीत जास्त मेसेज पानगळीवरती आणि बॅक्टेरियल करप्याविषयी होते. मित्रांनो, सर्वांना रिप्लाय देणं आपल्याला काही शक्य नव्हतं, म्हणून आपण व्हिडिओमधून मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय. ज्या ज्या मित्रांना आपलं फेसबुक पेज माहीत नाही त्यांच्यासाठी आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर आपल्या पेजला फॉलो करून आपण फेसबुकद्वारेही आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. सोबतच आपल्या यूट्यूब चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. द्राक्षबाग नियोजनाचे सर्वच व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे तो म्हणजे पानगळ आणि बॅक्टेरियल करपा. तर का होते पानगळ याची आपण कारणे जाणून घेऊया. एकतर आपली एप्रिल छाटणी उशिरा केलेली असेल, त्यामुळे पाने परिपक्व व्हायच्या आतच पाऊस चालू होतोय आणि वेगवेगळ्या रोगांचा अतिरेक होऊन आपली पाने खराब होऊन जातात. दुसरं कारण म्हणजे बोर्डो न घेणे किंवा बोर्डोचे कव्हरेज न येणे. बोर्डो हा एकरी 600 लिटर घेणं खूपच आवश्यक आहे. मित्रांनो, बोर्डो हे आपल्या द्राक्ष बागायतदारांसाठी खूपच मोठं वरदान आहे. बोर्डोद्वारे आपण डावणी, भुरी तसेच दोन्ही प्रकारचा करपा सगळं कव्हर करू शकतोय. तसंच कॉपर, कॅल्शियम आणि सल्फर सारखे अन्नद्रव्य देखील आपल्या झाडांना मिळून जातात. मित्रांनो, बोर्डोचे 4 कंपल्सरी स्प्रे तर घ्यावेच लागतात. त्याचे प्रमाण पाहायला गेलं तर सरासरी पहिला 100 लिटरला 250 ग्रॅम घ्या, दुसरा प्रति 100 लिटरसाठी 500 ग्रॅम, तसेच तिसरा 750 व चौथा 100 लिटरसाठी 1000 ग्रॅम सल्फेट आपल्याला घ्यायचं आहे. बोर्डो तयार करण्यासाठी शक्यतो कळीच्या सोन्याचाच वापर करा व बोर्डोचा pH 8 ठेवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, बोर्डो तयार करण्याची योग्य पद्धत तुम्हाला हवी असल्यास आपण कॉमेंट्स करा. बोर्डोसाठी आपण कंप्लीट व्हिडिओ घेऊन येऊ. मित्रांनो, पानगळीचं अजून एक कारण असू शकतं, ते म्हणजे अन्नद्रव्यांची कमतरता. यावर्षी बऱ्याच ठिकाणी मित्रांनो पोटॅश, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि बोरॉन कमतरता दिसत होत्या. त्या बाबतीत आपल्या शेतकरी मित्रांनी आम्हाला फोटो देखील पाठवले होते. मित्रांनो, अशी कमतरतेची जी पाने आहेत ती खराब वातावरण तर सोडा, चांगल्या वातावरणात देखील तग धरून राहत नाहीत. त्यामुळे त्यावेळी अन्नद्रव्यांच्या कमतरता भरून घेत जा. उन्हाळी छाटणीत देखील सगळ्या अन्नद्रव्याचा डोस तुम्ही द्यायला हवा आणि वरून स्प्रे देखील घेऊन कमतरता होईल तेवढी भरून घ्या. मित्रांनो, यावर्षी बऱ्याच ठिकाणी गारा आणि पाऊस जास्त प्रमाणात झाला, त्यामुळे कार्यक्षम पाने फाटून गेली आणि त्यावरच रोगांचा अटॅक झाला. त्यामुळे त्याचे स्प्रे व एकरी बागेचा खर्च वाढलेला आहे. पुढचा विषय म्हणजे यावर्षी द्राक्ष बागायतदारांना सर्वात जास्त त्रास दिलेला रोग, तो म्हणजे बॅक्टेरियल करपा. काही जण याला झॅन्थोमोनास देखील म्हणतात. झॅन्थोमोनास हे बायोलॉजिकल नाव आहे बॅक्टेरियल करप्याचं. काही जण याला ओला करपा देखील म्हणतात. तर या रोगात काय होतंय, पानाच्या कुठल्या तर कोपऱ्यात म्हणजे ज्या ठिकाणी औषध बसत नाही त्या ठिकाणी पहिला याची सुरुवात होत्या आणि हळूहळू पानभर पसरते. तसंच हळूहळू पानाशी जरी देखील लागून होत्या आणि हळूहळू पूर्ण बाग भरून करपा होतोय आणि थोड्या दिवसानं पानं खराब होऊन खाली पडायला चालू होत्यात. याची जर आपण कारणं बघितली तर एक तर आपण बोर्डो नीट मारत नाही, दुसरं म्हणजे आपल्या प्लॉटमधील पाणी बाहेर निघत नाही, त्याचा नीट निचरा होत नाही, पाण्याच्या ठिकाणी करपा जास्त वाढतोय. साहजिकच आहे, यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे करप्याला पाहिजे तसं वातावरण तयार झाले. आणि चौथा आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला बॅक्टेरियल करपा हा कसला असतोय हेच माहीत नसते. मित्रांनो, बागेत गेल्यावर पानांचं नीट निरीक्षण करा. कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यात तरी आपल्याला हा रोग दिसूनच येईल. तर मित्रांनो, आपण याचं नियंत्रण कसं करायचं, तर हा रोग स्पर्शजन्य बुरशीनाशक वापरून देखील काही प्रमाणात नियंत्रित होतोय. तसेच ज्या बुरशीनाशकात कॉपर आहे अशी बुरशीनाशकं जसं ब्ल्यू कॉपर, कोसाइड आणि बोर्डो मिक्सचर ही औषधं वापरून आपण बॅक्टेरियल करप्यावर नियंत्रण मिळवू शकतोय. तसेच बरेच अँटीबायोटिक औषधं देखील बाजारात उपलब्ध आहेत. तीही वापरल्यानंतर आपल्याला थोडाफार रिझल्ट मिळून जातो. मित्रांनो, हा रोग जर आपल्याला नियंत्रित करायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे कव्हरेज. सगळ्या पानांना सगळीकडे औषध बसलं पाहिजे.
म्हणजे आपण या रोगाला आटोक्यात घेऊ शकतो. तर मित्रांनो, या सगळ्या मुद्द्याकडे आपण व्यवस्थित लक्ष दिल्यास आपली पानं आपण ऑक्टोबर छाटणीपर्यंत देखील चांगली मित्रांनो हिरवीगार व्हिडिओमधील माहिती आपल्याला चांगली वाटल्यास आपण लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.